श्लोक आहे. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेऊनी राहे. तयावीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. ते समर्थ रामदास सांगतात की कुठलंही काम करताना तुम्ही खरेपणाने चांगल्या मनाने जर देव मनात ठेवला तर त्रास होत नाही. आणि मी हे अक्षरशः यावेळी अनुभवलं. ही माझ्या जर्नीची सुरुवात झाली. कारण आत्ता मी जेव्हा मागचा विचार करते तेव्हा ते 6 दिवस अक्षरशः आम्ही दिवस रात्र चालत होतो. मला काही त्रास झाला नाही, पाय दुखला नाही, काही नाही. कारण मी हे नाम जमेल तितकं जपत होते. असं वाटत होतं की आपल्याला काहीतरी ही देवानीच शक्ती दिली आणि हे घडवून आणलंय. तर त्यासाठी माझा नमस्कार. आणि तुम्ही सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल आय एम व्हेरी थँकफुल. बनारसमध्ये 80 घाट आहेत गंगेच्या तीरावर. आणि गंगा म्हणजे ऍक्च्युली इट इज अन ओशन. एवढी मोठी नदी आहे. अजिंक्यनी काही सुंदर ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढले, त्यातला फोटो आहे. ही आमची जर्नी पुण्याहून सुरू झाली. हे प्रयागराजला आम्ही उतरलो. पुणे दिल्ली, दिल्ली प्रयागराज अशी फ्लाईट. आणि सुरुवातीपासूनच खूप काही डेकोरेशन केलेलं आहे. रस्त्यांवर असे मोठे मोठे बोर्ड दिसायला लागतात अबाउट द कुंभमेळा. कारण हा 144 वर्षानंतर आलेला योग होता. आणि तिथे व्हॉट टू एक्सपेक्ट काय आहे तिथे मला काही काही माहित नव्हतं, काही आयडिया नव्हती तिथे जाऊन आपल्याला काय करायचंय. मग इथे आमची राहायची त्या दिवशी व्यवस्था होती. ते अजिंक्य बसलेला दिसतोय. टेंट्स होते राहायला. तिथे जाऊन आम्ही फ्रेशन अप होऊन थोडं काहीतरी खाऊन रात्री रस्त्यावर बाहेर पडलो. हे प्रयागराजला भरपूर गर्दी, पण आपण पेपरमध्ये वाचत असो तसं खूप स्वच्छता, खूप गार्ड्स, सगळीकडे व्यवस्था पोलिसांनी चांगली ठेवलेली होती. भरपूर कष्ट घेतलेले होते. आणि अशा प्रकारचं डेकोरेशन दिसायचं. आणि इथेही तुम्हाला रस्त्यावर बाजूला लोक झोपलेले दिसतील. रस्त्यावर इतके म्हणजे सी ऑफ ह्युमॅनिटी म्हणता येईल, इतके लोक झोपलेले रस्त्यावरती सगळीकडं कडेकडेनी. आणि आम्ही आपले फिगर आउट करत होतो कुठे जायचं. आमच्या बरोबर हे गार्ड्स होते. आणि मग आम्ही या पूलवर आलो. ह्याला म्हणजे पॉन्टून ब्रिज म्हणतात. म्हणजे पाईप्स दिसतील तुम्हाला. त्या पाईप्स वरून ब्रिज, टेम्पररी ब्रिजेस तयार केलेत टू गो टू द त्रिवेणी संगम फ्रॉम आखाडाज. जे नागा साधूंचे किंवा सगळ्या साधूंचे आखाडे असतात ते ह्या ब्रिजवरून जातात. बघा इथून दिसेल, हे फ्लोटिंग ब्रिजेस असतात. हे रात्रीचं चित्र आहे. आणि रस्त्यावर सगळीकडे असे भव्य लाइटिंग आणि खूप डेकोरेशन केलेलं. आता आम्ही आखाड्याकडे चाललो तो साधूंच्या. तर हा वन ऑफ द व्हेरी ओल्ड प्लेसेस. पंचदशनाम जुना आखाडा म्हणतात त्याला, जुना आखाडा. आखाडा म्हणजे एक मोठी त्यांची एरिया असते. आणि आखाडा इज ऑल्सो त्यांचं काहीतरी नाव असतं त्या प्रत्येकाला दिलेलं. तसं हे नागा साधू असतात त्याच्यामध्ये. आता टिपिकली आत गेलं की त्यांचा एक फ्लॅग लावलेला असतो. म्हणजे तेवढ्या दिवसापुरतं, 44 दिवसापुरतं त्यांचं साम्राज्य तेवढ्या भागात असतं. हे असं टिपिकली आत दिसतं. ते तिथेच राहतात, खातात, पितात, झोपतात. सगळं त्यांची आत एरिया असते ती. तर हे एक नागा साधू आहेत. नागा साधू म्हणजे याचा अर्थ बेसिकली नंगा साधू. दे डोंट वेअर क्लोथ्स. आणि ते सगळं भस्म लावलेलं असतं त्यांनी. आणि आत गेल्यावर आमच्या लक्षात आलं की असं काही आपण फोटो काढत असं फिरू शकत नाही. इट इज नॉट अ साईट सीइंग थिंग. आपल्याला जर तिथे थांबून नमस्कार केला, काय काय जण या म्हणतात, बसा म्हणतात, काय काय जण बघतही नाहीत आपल्याकडे. दे आर इन देअर ओन वर्ल्ड. त्यांना त्यांची साधना सुरू असते. आपण डिस्टर्ब पण नाही करायचं, शांतपणे जायचं. काही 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 प्रोटोकॉल आहे तिकडे. तर हे साधू म्हणाले आत ये. तर अजिंक्य त्यांच्याजवळ जाऊन बसला होता. तर मला एकदम असं काय वाटलं माहिती नाही. मी अग्नेयला फोन लावला तिथे चालताना. आणि अग्नेयनी फोन उचलला. आणि ऍक्च्युली यू सी द फोन इन माय हँड. ते अग्नेयशी बोलतायत. मी त्यांना सांगितलं हा माझा मुलगा आहे. तर ते त्याला ब्लेस करत होते. आता ह्या रस्त्यावरती ट्रॅक्टर्स दिसतात मोठे मोठे. कारण दुसऱ्या दिवशी मौनी अमावस्या होती, त्याची ही रात्री तयारी सुरू होती. हे सगळ्या ट्रॅक्टर्स मधून प्रत्येक आखाड्याच्या बाहेर एक एक ट्रॅक्टर उभा, एक एक दोन दोन ट्रॅक्टर डिपेंडिंग ऑन द नंबर. आणि सगळ्या साधूजना ह्या ट्रॅक्टर वरून ते शाही स्नानासाठी घेऊन जाणार. नंबर पहिला त्यांचा असतो, लोक जाऊ शकत नाहीत तिकडे आधी.
आणि हा दुसरा आखाडा निरंजनी आखाडा, हा पण खूप जुना आखाडा आहे. सिमिलर सेटअप आहे आतमध्ये. आम्ही खूप वेळ फिरलो, तिथे बसलो. इकडे काही दुसरे साधू आहेत. त्यांनी त्यांनी जर म्हणलं फोटो काढू का, तर काढले. बाकी आम्ही नुसते रात्रभर तिकडे फिरत होतो. आणि मी येताना वाटेत काहीतरी छान चाय वगैरे प्यायलो आम्ही. तर हे आता नाव दिस इज नेक्स्ट डे. नेक्स्ट डे सकाळी उठून आम्ही चाललो तो गंगा स्नानाला पहाटे. ऍक्च्युली गंगा स्नानाला जाताना आम्ही खूप लवकर निघालो. आणि हे अजिंक्यनीच असे कपडे घातल्यामुळे आमच्या ग्रुपमध्ये सगळे त्याच्याबरोबर फोटो काढत होते. सो एनिवे आम्ही एका ठिकाणी पोचलो गाडीनी. तिथे छोट्या बोट्स असतात, त्या बोटमध्ये जाऊन मग इथे ह्या बोट्स अशा. मग आम्ही पोचत होतो त्रिवेणी संगमला. तर त्रिवेणी संगम पण गंगा, यमुना आणि सरस्वतीचा आहे. पण सरस्वती ही काही क्लायमॅटिक रिझन्समुळे लुप्त झालेली आहे, आता ती नाहीये. पण 2500 ते 3000 वर्षापूर्वी तिथे होती, ह्याचं एव्हिडन्स त्यांच्याकडे आहे. तर त्यामुळे ते अजूनही त्रिवेणी संगमच म्हणतात त्याला. हे जाताना आम्हाला असं दृश्य दिसत होतं, कारण बरेच जण जात होते तिथे. काही मायग्रेटिंग बर्ड्स पण दिसत होते तिथे आम्हाला. इथे जे गर्दी दिसते त्याच्या मागे पाणी दिसते, पण तिथे ते स्नानाची जागा आहे. आम्ही स्नान करून आलो. आणि बायकांसाठी मात्र तिथे एक अशी मोठी खोली होती, त्याच्यात जाऊन चेंज करायचं. पुरुषांनी बाहेरच चेंज करायचं. हे अजिंक्य येतोय स्नान करून. आणि तिथे आल्यावर एक त्यांनी आम्हाला पूजा सांगितली, म्हणजे सगळ्या कुटुंबियांसाठी आपले सगळे. कारण हा दिवस दुसऱ्या दिवशी मौनी अमावस्या होती खरं. आणि हा दिवस त्यांनी सांगितलं की एकूण म्हणजे हे दिवस सगळे असे होते की आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी किंवा आत्ताच्या आपल्या सर्व कुटुंबियांसाठी प्रार्थना करायची आणि पूजा करायची. तर मी आणि अजिंक्य पण याच्यात सामील झालो. मग हे आम्ही आता परत येत होतो इथनं, तेव्हा मी फोन लावला होता घरी, जस्ट दाखवायला, जे ना कोणाला शक्य आहे त्यांना. मग तिथून बाहेर आल्याबरोबर ही गर्दी. ह्या गर्दीमध्ये आम्ही अक्षरशः चेन केली होती, एकमेकांचे हात धरून एका मागणे एक. कारण आपण ऐकतो ना, कुंभ मेळे में खो जाते हैं, तसं म्हणजे लोक तिकडे मजाक करत होते की खरंच हरवून जाऊ शकतो आपण म्हणून. कारण ह्या गर्दीतून आम्ही चालत होतो. पण व्यवस्था इतकी चांगली होती, असे गार्ड्स फिरत होते घोड्यावरती. मग हा दिवस झाल्यावर मात्र आम्ही दुपारनंतर बनारसला यायला निघालो. आणि तिथं बनारसमध्ये जायला लागल्यावर आम्हाला हा एक ग्लिम्स दिसला गंगेचा आणि गंगा घाट. त्या दिवशी आम्ही पोहोचेपर्यंत आम्हाला संध्याकाळ होऊन गेली होती, ऑलमोस्ट रात्र व्हायला लागली होती. मग आम्ही एका ठिकाणी जेवायला गेलो आणि एक कॅफे होता तिथे एखाद्या ओळखीचा. तिथे ही एक कथक डान्सर आहे, तिचं नाव मफाल्डा. हिचे वडील 1974 मध्ये भारतात आले आणि काशीला जाऊन राहिले म्युझिक शिकायला. आणि त्यावेळी इंटरेस्टिंग गोष्ट अशी कळली, म्हणजे ऍम्स्टरडॅम टू गोवा अशी बस होती. तर त्या बसने हिचे वडील भारतात आले होते. महिनाभराचा प्रवास असेल. मग ही परत गेली आणि परत कथ्थक शिकून आता ती तिथेच सेटल झालेली आहे. हे रात्री झालं. दुसऱ्या दिवशी आमची हेरिटेज टूर होती. तर हा जो दिसतोय हेरिटेज टूर मध्ये इंटरेस्टिंग म्हणजे खूप छान गोष्टी बघायला मिळाल्या. वेद पुराणांबद्दल ऐकायला मिळालं. आपलं हिंदू धर्म, सनातन धर्म कसा आहे ही माहिती. पण ही माहिती कोणाकडून मिळावी, तर ह्या अमेरिकन माणसाकडनं. जेरेमी नावाचा गाईड होता आमचा. तर तो ऑफकोर्स तिथे राहतोय, गेली 20 वर्ष त्यांनी वाचन केलंय. पण मला खूप स्वतःला असं वाईट वाटलं की आपण का नाही हे वाचलं, आपल्याला का नाही माहिती हे. इतकं बरोबरची माहिती आहे. पण त्यामुळे एक बरं झालं की त्याच्यात खूप नवीन इंटरेस्ट निर्माण झालाय माझा ते वाचण्याकडे, किंवा कल वाढलाय त्याच्याकडे माझा. आणि हे आम्ही एका गार्डन मध्ये उभो आहे जिथे अं झाशीच्या राणीचं गार्डन होतं हे. झाशीच्या राणीचा जन्म तिथे झाला होता. आणि काही काही हेरिटेज बिल्डिंग आम्हाला जाता जाता छान सुंदर आर्किटेक्चर दिसत होतं. ते मी जनरली फोटो एकत्र केले. हे केदारेश्वर म्हणून छोटस एक मंदिर होतं. आणि इकडचा फोटो म्हणजे असा आहे की जिथे तिकड दिवस आणि रात्र एकच आहे तिथे. दिवसा जिथं मोठी दुकानं असायची ती रात्री काही काही बंद व्हायची, त्याच्या बाहेर असे छोटे छोटे सगळे
दुकानदार आपलं दुकान थाटून बसायचे. आणि ही मंदिरं मात्र उघडी होती सगळा वेळ. आणि सगळीकडे रस्त्यावर असे सुंदर म्युरल्स बनवलेले. गणपतीचं हे कुर्मा अवतार आहे हा. मग इकडे एक छोटासा नंदी, कुठेतरी छोटं शिवलिंग. म्हणजे अक्षरशः सगळीकडे एक प्रकारचा काय भक्तिभाव भरला होता माहिती नाही, पण त्या हवेमध्ये काहीतरी वेगळं आहे. बनारसला आणि प्रयागला आपण गेलो ना, की ते तिथं गेल्यावरच जाणवतं आपल्याला. म्हणजे हे पण बघण्यासारखं होते असं चालता चालता रस्त्यावर. मग आम्ही एका ठिकाणी गेलो, तिथे गोस्वामी तुलसीदासांचा आखाडा होता. आखाडा म्हणजे आता ही जी बिल्डिंग दिसते हा एका घाटावर आहे, ह्याचं नाव ललिता घाट. आणि इथे तुलसी घाट पण आहे. तर तुम्ही इथे वरती जी लाल बिल्डिंग दिसते ना, इथे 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 लोक उभे आहेत बघ इथे. इकडे एक छोटस मंदिर आहे. इथे फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे आम्हाला काढता आला नाही. तिथे तुलसीदासांनी लिहिलेलं रामचरितमानसचे ग्रंथ ठेवलेले आहेत. आणि त्यांचा फोटो ऑफकोर्स त्यांच्या पादुका आहेत. आणि त्यांना संकटमोचन हनुमानाचं कसं दर्शन झालं, रामानी त्यांना कसं दर्शन दिलं, हे जेव्हा तिथे जाऊन आपण बघतो. कारण तिथे त्यांच्याकडे बरेच वर्षापूर्वीचे म्हणजे 800 BCE जे त्यांच्याकडे काही काही पुरावे आहेत, ते बघून शंका राहत नाही की हे खरं आहे का खोटं आहे. आणि इथून खाली घाट असा दिसतो. वरनं फोटो काढला मी हा घाटाचा. तिथेच अजून एक संकटमोचन हनुमानाच्या मंदिराजवळ एक इंटरेस्टिंग गोष्ट बघायला मिळाली. असं खूप डीप आतमध्ये जायचं. आणि ती विहीर पण म्हणता येणार नाही, पण खाली खूप आत गेलं की पाणी आहे. लोक असं म्हणतात की ज्यांना मुलं होत नाहीत त्या बायका ते इथे येतात खूप लांबून लांबून. तिथे स्नान करून ते वस्त्र तिथेच सोडतात. त्या आम्ही तिथे खूप लोकांनी सोडलेली वस्त्र पण बघितली. आणि त्या भावनेतून आता काय शेवटी माइंड अँड बॉडी एक होणं म्हणतात, त्याच्यातून काय काय त्यांना रिझल्ट मिळालेत. मग हे दुसऱ्या दिवशी मौनी अमावस्या होती. मग आम्ही रात्री गेलो घाटावर. तिथे खूप गर्दी. आणि हा प्रयाग घाट, या घाटाचंच नाव प्रयाग घाट आहे, कारण प्रयागला ज्यांना जायला जमत नाही मौनी अमावस्येला, ते ह्या घाटावर येतात. तर आम्ही आदल्या दिवशीच प्रयागराजला जाऊन आलो होतो, पण दुसऱ्या दिवशी आम्ही इथे आलो. तर इथे काय सगळं इथे रात्री श्राद्ध करतात लोक सगळ्या पितरांसाठी, कारण मौनी अमावस्या हा दिवसच त्याच्यासाठी आहे. मग मला आणि अजिंक्यला आम्ही तिघच चौघच थांबलो होतो, बाकी सगळे त्या दिवशी परत गेले. तेथून काही पायऱ्या उतरून खाली जायचं, कोणीच नव्हतं रात्री तिथे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं पाणी घेऊन वरती उडवून ते मंत्र म्हणत होते काय काय, की आपल्या सगळ्या पितरांना मुक्ती द्यायला पूजा करा म्हणून. मग आम्ही थोडस केलं तिकडे. तर ते होते हे जे मध्ये उभे आहेत ना गुरुजी. आणि आम्ही एवढे 1 2 3 4 5 6 आणि मीच फोटो काढलाय. 7 जण आम्ही थांबलो होतो आमच्या 15 जणांपैकी. हे मौनी अमावस्येच्या दिवशी. मग तिथूनच येताना एक दुसऱ्या घाटावर फोटो काढला आम्ही. हे अजिंक्यनी काढलेले काही कॅप्चर्स मी मध्ये घातलेले आहेत असे. दुसऱ्या दिवशी आम्हाला एक खूप इंटरेस्टिंग जागी जायला मिळालं, अघोरी पीठ. म्हणजे मी तरी काय अघोरी पीठाबद्दल कधी ऐकलं नव्हतं. बाबा कानीराम स्थळ आहे हे. आणि अघोरी हे ऐकायला कसं वाटतं आपल्याला, पण ऍक्च्युली इट इज ऑपोजिट ऑफ घोर, म्हणजे विच इज नॉट डिफिकल्ट और नॉट टेरिबल, असा अघोरीचा अर्थ. आणि हे लोक स्मशानभूमीत, म्हणजे मणिकर्णिका म्हणून घाट आहे तिकडे, तो सतीचा घाट आहे. तिथे अक्षरशः आम्ही बघितलं 24 तास चिता जळत असते एका नंतर एक. आणि हे लोक फक्त तिथेच बसून मेडिटेशन करतात. हे जे साधूच असतात, हे नागा साधूज, दे मेडिटेट इन द स्मशान घाट. आणि ते डेड बॉडी मधले हाडं काढून किंवा स्कल्स काढून त्यांची पूजा किंवा त्यांची ज्वेलरी बनवतात. कारण त्यांचं असं आहे की ते जन्म आणि मृत्यू वेगळा मानत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की हाच पाथ आहे आणि हीच रियालिटी आहे, विच इज अ फॅक्ट, हीच रियालिटी आहे. तर त्यांच्या इथे बाहेर पण बघ कसे स्कल्स लावलेले आहेत. अघोरी पीठचे खूप साधू होते तिकडे आणि ते स्मशानातच बसलेले असतात. मग हे हे बनारस हवेली म्हणून दिसतंय, हे आमचं हॉटेल होतं अगदी अस्सी घाटच्या जवळ. मग आम्ही इथे आता आम्ही पहाटे दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो 5 AM ला गंगा आरतीला जायला.
इथे गंगा आरती खूप धुकं भरलं होतं, त्यामुळे सूर्यदर्शन काही अजून होत नव्हतं. पण ही गंगा आरतीची तयारी सुरू आहे. आणि मी आरतीचा एक व्हिडिओ पाठवला होता सगळ्यांना. खूप सुंदर आरती झाली. मग थोड्या वेळाने तिकडे आपल्याला सूर्य उगवताना दिसायला लागतो. त्याच्यानंतर आम्हाला एका बोटीवर छान बोट राईड होती. आणि त्याच्यावर एक म्युझिक होतं, फ्लूट आणि तबला वादक होते. ते पण दोघं बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले. तर ह्या आमच्या त्या बोटीचा फोटो काढला. त्याच्यानंतर बनारसचं यू कांट मिस द फूड. इतकं इंटरेस्टिंग सगळं. हे तंदुरी बन पाव आणि तंदुरी चाय वगैरे असे आम्हाला ते देत होते. सगळे वेगवेगळे प्रकार बघायला मिळाले आम्हाला तिकडे. आणि अनेक प्रकारचं इंटरेस्टिंग चाट, कारण उत्तर प्रदेश इज फेमस फॉर दॅट. आणि ही एक तंदुरी चाय म्हणून पाहिजे त्यांनी, तंदूर मधनं भांड काढून त्याच्यातून चहा घालून ते देत होते. त्याची काही चव वेगळीच होती. हे रात्री अजिंक्यनी काढलेले फोटो. परत हे थंडाई म्हणून एक गरम दुधाचं, म्हणजे आपलं कोजागरीला कसं आपण दूध पितो त्या प्रकारचं दुधाचं हे रात्री. हे छोट्या छोट्या गल्ल्याच आहेत सगळ्याला. गलियों का शहरच म्हणतात बनारसला. हे बनारस के पान. मग हे आम्ही गेलो रात्रीच्या आरतीला. आता आम्ही पहाटेची आरती इकडच्या घाटाच्या बाजूने पाहिली होती आणि रात्रीची बोटीतून दुसऱ्या बाजूनी बघितली. प्रचंड गर्दी, म्हणजे किती तुम्हाला दिसतंय इथे. मग ही संध्याकाळची आरती चाललेली होती ती गंगेची. सनराईज आणि सनसेटला रोज आरती होते, अगदी मोठ्या प्रमाणात. आणि मेन म्हणजे तिथले लोक गंगा वगैरे म्हणत नाहीत, ते गंगाजी म्हणतात. गंगाजी म्हणजे दुसरा शब्दच नाही. इतका त्यांना आदर आहे त्याच्यात. आता हे वेगळ्या वेगळ्या घाटाचे फोटो आहेत. 80 घाट आहेत, त्यातले थोडे घाट मी इथे फोटो काढलेत. आम्ही बोट राईड मधनं चाललो त्यामुळे मला हे फोटो काढता आले. इथे एक मंदिर थोडस टिल्ट व्हायला लागलेलं पण दिसेल घाटाच्या इथे, ते खालच्या पाण्यामुळे. आणि इथे एक इंटरेस्ट आहे बघा, अजिंक्यनी काढलेला एक वेगळा कॅप्चर आहे हा. हे आम्ही असंच रात्री फिरताना तिथे पेहलवान लस्सी नावाची इतकी फेमस लस्सी मिळते की ती आम्ही जवळजवळ 2-3दा जाऊन घेतली मध्ये मध्ये जमेल तेव्हा. हा एक दुसरा घाट. बनारस विवर्सच्या गल्लीमध्ये गेलो, कारण बनारसला सगळ्यात फेमस आपला बनारसी सिल्क शालू किंवा साड्या बनतात. त्या विवर्सच्या गल्लीला आम्ही भेट दिली. इंटरेस्टिंग म्हणजे हे करणारे मुसलमान लोक आहेत. ही सगळी मुसलमान कम्युनिटी, ज्यांच्यात बनारसी साडी कोणी नेसत नाही. नेसणारे सगळे हिंदू, पण बनवणारे हे, आणि ह्यांचे पिढ्यानपिढ्या हेच काम करतायत. दुसऱ्या दिवशी आम्ही हिंदू विश्वविद्यालयामध्ये गेलो. जसं मी सुरुवातीला म्हणलं, तिथे ह्या ट्रिपवर जाण्याचं माझं मुख्य कारण म्हणजे काकाजी, ज्यांच्या शक्तीने मला तिथे खेचलं. कारण 1946 मध्ये जर काकाजी एका छोट्याशा कर्नाटकातल्या विलेज मधून तिथे जाऊ शकतात, छोट्याशा खेड्यातून, कसे हे पोचले असतील आपल्याला बघितलं पाहिजे. म्हणून मी आणि अजिंक्य, कारण हा दिवस आम्हाला थोडा फ्री ठेवला होता. कोणाला BHU ला जायचं होतं, सारनाथ, कोणाला शॉपिंग करायचं होतं, कोणाला काही करायचं होतं. तर आम्ही आणि माझे 2-3 क्लोज फ्रेंड्स बरोबर आले. तर आम्ही इथे गेलो. हे असं बाहेर सरस्वतीचं छान हे बनवलेली आहे मूर्ती तिकडे. जाता जाता आम्हाला खूप छान अशी जुन्या जुन्या बिल्डिंग दिसल्या. ही सयाजीराव गायकवाड लायब्ररी आहे. आम्ही आणि अजिंक्य शोधत शोधत गेलो. ही रिक्षा केली आम्ही, कारण खूप मोठा 1300 प्लस एकरची जागा आहे ही. आणि महत्वाचं इथे म्हणजे, आता मला असं नेहमी वाटतं की मोठ्यांचे आशीर्वाद आपण म्हणतो ना, लहानांपर्यंत येतात. अजिंक्यनी काकाजींना बघितलं पण नाही, पण त्याला इतकी ओढ होती की कुठे गेले ते काकाजी. तो तिथल्या लोकांनाही सांगत होता की मेरे नानाजी यहाँ इंडिपेंडेंस से पहले पढ़ने के लिए आए थे, कर्नाटक के एक छोटे से गाव से. तर त्यालाच असं, म्हणजे दिस इज हिज कनेक्शन टू हिज ग्रँडफादर. मग हे जाताना अशी सुंदर मोठी झाडं, जंगल, आणि मग आम्हाला असं करत करत डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री सापडलं. इतकी जुनी सुंदर बिल्डिंग होती. हे बघा, डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री, जिथे काकाजी गेले होते. कारण तेव्हा फार्मसी हे डिपार्टमेंटच नव्हतं. हे तिथलाच हा साईडचा फोटो त्याच बिल्डिंगचा.
मग आम्ही हेड ऑफ द डिपार्टमेंट कडे गेले मी. हे म्हणजे माझ्या समोर बसलेच हे हेड ऑफ द डिपार्टमेंट, प्रोफेसर के.एन. सिंग आणि एक प्रोफेसर कृपाराम. हे इतके लोक चांगले होते की त्यांनी सगळी माहिती घेतली, आम्हाला जरा खायला प्यायला दिलं, कपडे नाही काय सांगा वगैरे. आणि मग माझ्याबरोबर ऑफकोर्स माझा ग्रुप होता, त्यांची पण मी ओळख करून दिली. मग त्यांनी आम्हाला गाईड केलं. त्यावेळेला इट वॉज इंडस्ट्रियल केमिस्ट्री हे डिपार्टमेंट होतं जिथं काकाजी गेले. ते आता IIT BHU मध्ये केमिकल इंजिनिअरिंग मध्ये आहे. तर तिथे लकीली असं झालं, त्यांना जेव्हा मी सांगितलं की डॉक्टर गोडबोले हे माझ्या वडिलांचे गाईड होते, तर डॉक्टर गोडबोले हे पद्मभूषण आहेत आणि त्यांच्या नावाने आजही तिथे लेक्चर्स चालतात. तर हे जे उभे आहेत हे जेव्हा IIT कडे गेलं हे डिपार्टमेंट, तेव्हाचे हे लास्ट हेड ऑफ द डिपार्टमेंट होते, डॉक्टर S.N. उपाध्याय. ज्या डिपार्टमेंटचे पहिले हेड ऑफ द डिपार्टमेंट वॉज डॉक्टर गोडबोले. आणि ही वॉज सो हॅपी की डॉक्टर गोडबोलेंचे वन ऑफ द फर्स्ट स्टुडंट वॉज माय फादर. रिटायर होऊन 10 वर्ष झाली, बट ही हॅपन टू बी देअर दॅट डे आणि ते आम्हाला भेटले. तर ते सगळं असं घडून आलं म्हणजे. मग तिथून आम्ही गेलो सारनाथला. सारनाथ हे 8 किलोमीटर आहे तिथपासून, पण 8 किलोमीटर जायला आम्हाला 1-1.5 तास लागला गर्दीमुळे. गौतम बुद्धांनी बोध गयामध्ये जेव्हा त्यांना एनलाइटनमेंट झालं, त्याच्यानंतर पहिलं सरमन म्हणजे पहिलं त्यांनी प्रवचन सारनाथला केलं होतं. तर ती ही जागा आहे. हे ते त्यांचं देऊळ आणि हे ते झाड. या झाडाखाली ते बसले, जिथे त्यांनी पहिला धर्म, धम्म म्हणतात ते बुद्धिस्ट लोक, तो त्यांनी इथे सुरू केला. पहिला त्यांचा ग्रुप बनला तो इथे या झाडाखाली. आणि हे ऍक्च्युली झाड आहे बोधगयामध्ये. पण तिथून संघमित्रा म्हणून श्रीलंकन राजाचे एक मुलगे, तिने तिथून ग्रहांचा इथे लावला होता आणि तिथे त्यांचं पहिलं प्रवचन झालं. हे बघ, हे हा धर्म सुरू झाला इकडे, हे ते झाड. शेवटच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला पहाटे, हे चित्र फोटो मी काढलेला नाहीये कारण आम्हाला इथे मोबाईल फोन वगैरे सगळं ठेवून द्यायला लागतं लॉकरमध्ये, काही न्यायला अलाउड नाही. हे काशी विश्वेश्वराचं देऊळ. मला हा फोटो गुगलवर सापडला, मी मुद्दाम इथे घातला तुम्हाला आयडिया द्यायला. एक्झॅक्टली असंच आहे आणि आम्ही इथूनच आत गेलो, ह्या या एंट्रन्स मधनं आत गेलो. पण इथे खूप आतमध्ये गर्दी, ऑफकोर्स आम्हाला थोडी सिक्युरिटी होती, तरीही प्रचंड गर्दी, धक्काबुक्की. ह्याच्यात इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली, माझ्या मागे इतकी गर्दी होती की माझ्या मागे एक बाई अशा, ते बास्केट असते ना, हे सगळं फुलं बिलं घेतलेली, ती एवढी बास्केट होती तिच्याकडे अशी, ती घेऊन उभी होती. म्हणजे साधारण असं या पुस्तका एवढं असेल. आणि हे सारखं मला टोचत होतं मागे आणि तिलाही टोचत होतं, कारण उभं राहायलाच जागा नव्हती. आणि ती खूप शॉर्ट होती माझ्यापेक्षा एवढी एवढी. शेवटी मी असं तिच्याकडे बघितलं आणि मी नुसता असा हात केला, तर ती मला म्हणाली आप पकडेंगे. म्हटलं हा दो. तर मी ते घेऊन असं वरती धरलं, म्हणजे त्या हाईटला कोणाला धक्काबुक्की होणार नाही म्हणून. तर खूप वेळ लागला, कारण आधी ते देवाचं स्नान. आम्ही 2 वाजता पोहोचलो होतो. आम्ही 1-1.5 तास तर तसेच होतो त्या गर्दीमध्ये. थोडा वेळ बसलो, थोडा वेळ उभे राहिलो, कारण नंतर त्यालाही जागा नव्हती. सगळीकडे स्क्रीन्स लावलेत तरी लोकांना बघायला, आणि आम्ही ऑफकोर्स त्याच्या समोर उभे होतो. पण नंतर मी त्या बाईंकडे असं लक्ष ठेवलं होतं, त्या 1-2 तर दिसल्या. मग नंतर ही द्यायची वेळ आली, मी मागं बघतो तर त्या बिचाऱ्या गर्दीत खूप लांब गेलेल्या. आणि मी त्यांना असं दाखवते की तुमची बास्केट द्यायची आहे, हे हार वगैरे फुलं. तर त्यांनी मला असा हात केला की तूच दे. तर त्यामुळे ते मी दिलं. आणि नंतर जेव्हा आम्ही समोर गेलो देवासमोर डोकं टेकायला, तेव्हा त्या बास्केट मधलं जे होतं ते मला मिळालं. तर ह्याच्यावरनं मला एका गोष्टीची आठवण झाली. तुम्हाला आठवत असेल, माईने आपल्याला लहानपणी सांगितलं होतं, ती कोल्हापूरला गेली होती ती आणि काकाजी. आणि त्या देवळात खूप गर्दी होती आणि तिची जी फुलं घ्यायची राहिली होती, तरी ती लाईनीत उभी राहिली. आणि थोड्या वेळाने एक बाई आल्या आणि म्हणल्या, हो मला खूप घाई आहे, तर तुम्ही ही माझी थाली घेता का आणि हे तुम्ही देवाला वाहा. हे आता कुणाला आठवतंय मला माहित नाही, पण हे माईने मला सांगितलेलं मला आठवतंय. तर साधारण तसाच प्रसंग घडला. तर हे पण कसं घडून आलं माहित नाही. आणि त्या सगळ्यामध्ये आपला एक भाव इतका वेगळा असतो, खूप गर्दी आहे, खूप सगळे, पण काय समोर त्याचा त्रास होत नाही. मनात असे वेगळेच भाव सुरू असतात. आणि हे एक इंटरेस्टिंग दाखवायचं म्हणजे, आता फक्त इथे बघा, हे जे हे बॅरिकेड सारखं जे दिसतंय आणि इथे बाहेर ही
भिंत आहे. तर हे आहे ज्ञानव्यापी मॉस्क, ज्याच्याबद्दल आपल्याकडे लिगल केस सुरू आहे, रिलिजन्सचा क्लॅश. आणि आता गव्हर्नमेंटनी ठरवलंय आपल्या की एक इकडे दार केलंय ह्यांनी ह्या बाजूला असं, जिथून काही आपले प्रीस्ट लोक त्या सेलरमध्ये जाऊ शकतात शिवाची प्रार्थना करायला, आणि ह्याच्या बाहेरच्या बाजूला मुस्लिम लोक नमाज पढू शकतात. असं आता सध्या हा स्टेटस आहे ज्ञानव्यापी मॉस्कच्या केसचा. तर आय फाउंड दिस व्हेरी इंटरेस्टिंग की कसं एकाच म्हणजे काय शक्तीची आपण पूजा करतो, पण ते कसं असतं. तर हा तो कॉरिडॉर जिथून म्हणलं ना मोठा, जिथं तुम्ही बाहेर भिंत बघितली त्या कॉरिडॉर मधून पुढे जायचं. आणि हे आहे कालभैरव. आता आम्ही कुठली कुठली तिथे महत्वाची मंदिरं बघितली सांगते. एक तर काशी विश्वेश्वराचं बघितलं, ते सगळ्यात मोठं. आणि हे कालभैरव मंदिर आहे. कालभैरव म्हणजे शिवाचंच रूप आहे हे. त्याला कोतवाल पण म्हणतात. म्हणजे हा क्षेत्रपाल त्यांनी बनवून ठेवला की तिथे लोकांनी दुसऱ्या कोणी त्रास देऊ नये, तर हा काळजी घेतो. तर तिथल्या लोकांचा अगदी नक्की विश्वास आहे की कालभैरव आपली काळजी घेतो. तिथे अजून एक मंदिर आहे, विशालाक्षी मंदिर. म्हणजे ऍक्च्युली पार्वतीचं जे शक्तीपीठ आहे, ते सतीमा म्हणतात ना, त्याची पण एक मागे स्टोरी आहे, तुम्ही ते वाचू शकता. हे मोठं मंदिर आता आपण बघितलं काशी विश्वेश्वराचं. मग संकटमोचन हनुमान, जे तुलसीदासांना हनुमान भेटला होता तिथे, तर त्यांनी ते एस्टॅब्लिश केलं संकटमोचन हनुमान. तिथे आम्ही गेलो, हे कालभैरव बघितला. आणि एक अन्नपूर्णा देवी मंदिर आहे, तेही पार्वतीचं. शी इज अ गॉडेस ऑफ नरिशमेंट असं म्हणतात. ही 5 महत्वाची मंदिरं तिकडे आहेत. आणि हा परत एक तिथला मोठा सीन, बोटीत कसे गंगा घाटावर जाताना किती गर्दी होते. आणि जे तुम्हाला मी मणिकर्णिका घाटाबद्दल सांगत होते, तिथे आम्हाला असं त्यांनी सांगितलं की मणिकर्णिका घाटावरती जेव्हा लोकांना चिता दिली जाते, विश्वास आहे लोकांचा की तो मोक्ष मिळतो. म्हणजे जन्म आणि मृत्यू या चक्रातून माणूस सुटतो, जर तिथे जाऊन जर आपल्याला अंत आला. आणि हे इथलं जे ज्योतिर्लिंग आहे काशी विश्वेश्वराचं, हे 12 ज्योतिर्लिंगापैकी मुख्य लिंग आहे हे.